देशातील घडामोडींचा वेध घेणारे आपले चॅनल सुसत्ता टाइम्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सुसत्ता टाइम्स, समस्या तुमची, जबाबदारी आमची. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्थान रायगड या योजनेत कार्य करत असणाऱ्या कर्जत येथील नेरळ जनशिक्षण संस्थान रायगड व करिअर टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट नेरळ यांच्या संयुक्त विद्यमाने स्किल हब साठी पुढाकार घेण्यात आला. नेरळ येथे कौशल्य विकास मंत्रालयाचे स्किल हब योजनेतील जिल्ह्यातील पहिले सेंटर सुरू करण्यात आले व असिस्टंट इलेक्ट्रिशियन व फील्ड इंजिनियरच्या दुसऱ्या प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन कर्जत येथे करण्यात आले. सदर योजनेत देशभरात 5,000 स्किल हबच्या माध्यमातून 8,00,000 युवकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यावेळी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक विजय कोकणे, कोलारे ग्राम पंचायत सदस्य विजय हजारे, सौ प्रतीक्षा चव्हाण, प्रशिक्षक गणेश भोपी, विजय रणदिवे, सौ अनिता मोरे व अविनाश डायरे, सौ कल्पना म्हात्रे, हिमांशु भालकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. मिलिंद खारपाटील, शिवसत्ता टाइम्स, नेरळ.